1.2 onto the summit, we reach the top. This is our third online lecture. I am Professor Tushar Chavan from Rashtriya Junior College, Chalisgaon, District Jalgaon. You can visit my blog as well as YouTube channel. All these online lectures are going to be available on this YouTube channel, Learn with Tushar Chavan. Now we have to continue our session from textbook page number 18. From this page, we have to continue the story of Tenzing Norgay and Edmund Hillary, how they started their journey and how they behave at the topmost position of the mountain. We have to see. The offerings were biscuits, candy, and a little blue pencil. Now, Tenzing Norgay, he told the readers that he had few offerings. These offerings were for God, and these offerings he wanted to present them because he was very happy. He wanted to express gratitude, and that is why he came there and he wanted to deliver few things to God. As a gratitude, he wanted to give these things. Now, what were included in the offerings? Biscuits, then candy, and a little blue pencil. तर या टेन्झिंग नोर्गेला असं वाटत होतं की परमेश्वराच्या कृपेमुळे आपण या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत आणि आपली जबाबदारी आहे की आपण परमेश्वराचं ऋण या ठिकाणी व्यक्त केलं पाहिजे आणि म्हणून नैवेद्य म्हणून तो बिस्किट, कँडी आणि निळ्या रंगाची पेन्सिल देतो. माय यंगेस्ट डॉटर नीमा हॅड गिव्हन मी द पेन्सिल बिफोर आय लेफ्ट होम. शी आस्क्ड मी टू पुट इट ऑन द टॉप ऑफ द माउंटन एज अ ऑफरिंग. नाउ हिज लिटल डॉटर नीमा शी हॅड गिव्हन दॅट ऑफरिंग टू टेन्झिंग नोर्गे. She advised him when he was on the top of the mountain, he should have to place that offering on that top position. Tenzing Norgay-la tyachya muline Nima-ne dilili ji pencil hoti ti pencil Parmeshwara-la denyasathi tine dilili hoti, tyachya swatachi javalchi vastu tila dyaychi hoti. It was an ordinary blue pencil, not even a long one, but it was one of her prized possessions. Now she had given that thing because it belongs to her. Tini pencil dilili hoti karan tevdi ekme vastu hoti ki ji tichya malkichi aahe asa tila vatat hota ani mhanun devala denyasathi tini aplya vadlankade ti pencil dilili hoti ani tyanna agrah kelela hota ki jyavelas tumhi top position la jaal tyavelas ti dya. As I put it down, I pointed it out to Hillary. He gave me a big smile, showing that he understood. Now Hillary, Edmund Hillary, was also watching all the activities of Tenzing Norgay. He realized that he had been giving the offerings, and he accepted the motive behind his act, and that is why he gave him a smile. Tenzing Norgay je kai parmeshwarala denyacha prayatna karat hota tyamagchi bhavana Edmund Hillary cha lakshat aali ani mhanun tyane samjutene ek hasya tela dilela aahe ani dakhun dilele ki tyacha magchi bhavana tyane janun ghetleli aahe. Edmund Hillary, he was a good companion of Tenzing Norgay. He understood the feelings of Tenzing. कारण एक अविश्वसनीय अवर्णनीय असा एक इतिहास या दोघांनी घडवलेला होता आणि देवाच्या कृपेने ते घडलेलं आहे असं जर टेन्झिंगला वाटतंय तर एडमंडला त्यामध्ये काही आक्षेपण्याचं कारण नव्हतं. ही ऍक्सेप्टेड दॅट देन आय गॉट आउट द फ्लॅग्स
which I had on piece of string about 4 feet long. Now Tenzin had 4 flags, so he wanted to place that flags on the topmost position of Mount Everest. I fastened one end to my ice axe, and Hillary took pictures as I held it up. Ice axe, the picture या ठिकाणी दाखवलेलं आहे. या पद्धतीने बर्फ खोदण्यासाठी एक छोटस साधन या टेन्झिंग नोर्गेने काढलं आणि खड्डा करून ते फ्लॅग त्याला तिथे लावायचे. एक बाजूने दोरीने त्याला पॅक करतोय. एडमंड हिलरी वॉज टेकिंग द पिक्चर्स आणि ते टॉपमोस्ट पोझिशनला जाऊन पोहोचले. याचा एक पुरावा मिळावा म्हणून हिलरी त्या ठिकाणी काय करतोय, फोटोग्राफ्स काढतोय. एज आय हॅड टू ब्रिंग माय आईस एक्स डाऊन विथ मी, आय बरीड वन एंड ऑफ द स्ट्रिंग इन द आईस ऑन द टॉप. नाऊ वेन दिस एडमंड हिलरी वॉज टेकिंग द पिक्चर्स, टेन्झिंग नोर्गे place all the flags on that topmost position. He buried one end of the string in the ice on the top and the other in snow on the slope down below. When we left, they were flying flag again. आणि ते ध्वज त्या ठिकाणी फडकत राहावे काही कालावधीसाठी का होईना म्हणून त्याने ते तारेने खाली उतरत्या भागाला बर्फामध्ये एका दोरीच्या साहाय्याने पॅक करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि ते आता उतरायला लागले. आय वॉज व्हेरी थर्स्टी, आय टुक आउट वॉटर टम्बलर फॉर अ ड्रिंक, बट फाउंड द वॉटर इन द मेटल कंटेनर हॅड फ्रॉझन. नाउ After the victory, after the success, Tenzing realized he was very thirsty. He wanted to drink some water, but he couldn't find the water in the metal container because it was frozen. Water tumbler, पाण्याचा एक छोटासा भांड किंवा ग्लास त्याला म्हणूया, त्यामध्ये पाणी घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न करून पाहिला. त्याला असं वाटत होतं आपल्याला तहान लागलेली आहे, पण ते पाणी त्या मेटल कंटेनर मध्येच बर्फ बनून गेलेलं होतं. सो आय कुडंट क्वेंच माय थर्स्ट, क्वेंच सॅटिस्फाय हिज थर्स्ट, दॅट इज वाय टेन्झिंग कुड नॉट ड्रिंक अ ड्रॉप ऑफ वॉटर. टेन्झिंगला दुर्दैवाने एक थेंबही पाणी मिळू शकलं नाही, तहान भागवत आली नाही. आय एट सम बिस्किट्स अँड ऑफर्ड सम टू हिलरी, आणि मग काही बिस्किट्स त्यांनी घेतले, स्वतः काही खाल्ले, काही हिलरीला दिले. आय वॉज वियरिंग अ रेड स्कार्फ विच माय ग्रेट फ्रेंड लॅम्बर्ट, लीडर ऑफ द 1952 स्विस एक्सपेडिशन, हॅड गिव्हन मी लास्ट इयर. नाउ व्हेन टेन्झिंग वॉज climbing on Mount Everest, he was wearing one red scarf. Tenzing Javis Mount Everest var jat hota, tyacha galya madhe ek scarf tyani gharun thevlela hota. It was given from Lambert, he was his great friend, close friend. Raymond Lambert, he was the leader of the 1952 Swiss expedition. Tar Swiss एक्सपिडिशनच्या मोहिमेमध्ये एक लीडर म्हणून रेमंड लॅम्बर्टचा समावेश झालेला होता. ही हॅड गिव्हन दॅट स्कार्फ टू टेन्झिंग नोर्गे. त्याही मोहिमेमध्ये टेन्झिंगने सहभाग दिलेला होता, पण दुर्दैवाने त्या मोहिमेमध्ये त्याला काही यश आलेलं नव्हतं आणि या लॅम्बर्टने टेन्झिंगला हा स्कार्फ देऊन ठेवलेला होता. जणू त्याला वाटत होतं भविष्यामध्ये टेन्झिंग नक्कीच यश मिळवे, त्यावेळेस आपण नाही तर कमीत कमी आपला स्कार्फ तरी तिथं जाऊन पोहोचला पाहिजे. इट वॉज जस्ट अ इयर अगो ऑन मे 28
when we were standing at 28215 feet, 28,215 feet, that he gave me the scar. May 28. हा तो दिवस होता की ज्यावेळेस ते 28,215 फुटापर्यंत जाऊन पोहोचले होते, पण वरती जाणं शक्य नव्हतं, काही टेक्निकल अडचणी असतील, इतर काही प्रॉब्लेम असतील, म्हणून त्यांनी पुढे काही त्यांना जाता आलं नाही. अशा वेळेस त्या रेमंड लॅम्बर्टने आपला तो स्कार या टेन्झिंग नोर्गेला दिला आणि जणू त्याला शुभेच्छा दिली की भविष्यात तू जेव्हा जाशील त्यावेळेस तू हा स्कार घेऊन जा. So it was the feeling of Lambert. I overeat all the way up the mountain from Darjeeling. And this time when Tenzing was on his way to mountain, he wore that scarf from Darjeeling. Darjeeling pasunas ya Tenzing ne to scarf gayamadhe thevlela hota. आणि डोंगरावर चढाई करत असताना तो स्कार त्याच्याजवळ होता. ॲज आय स्टूड ॲट द टॉप आय रिमेंबर्ड हिम अँड फेल्ट दॅट ही वॉज विथ मी. नाऊ वेन टेन्झिंग वॉज ऑन द टॉप मोस्ट पोझिशन ऑन द समिट ऑफ माउंट एव्हरेस्ट ही रिमेंबर्ड लॅम्बर्ट and felt that he was with me. या जगातल्या सर्वात उंच अशा डोंगरावर उभं राहिल्यानंतर या लॅम्बर्टची आठवण टेन्झिंगला आलेली आहे. त्याला असं वाटतंय त्या स्कार्फच्या रूपाने तो आपल्या सोबत आहे, तोही आपल्या या मोहिमेमध्ये सहभागी आहे असं त्याला वाटलं. I felt absolutely fit at the summit and so when he reached at the topmost position, Tenzing felt that he was completely fit. Physical fitness was very good at that time. या टेन्झिंगला त्या शिखरावर पोहोचल्यानंतर त्याचा सगळा थकवा निघून गेलेला आहे. त्याला असं वाटतं आपण पूर्णपणे फिट आहोत, सक्षम आहोत, शारीरिक सामर्थ्य आपलं व्यवस्थित आहे. माय माइंड वॉज ॲब्सोल्युटली क्लिअर. I didn't feel exhilarated. It was a very clear sensation. He was clear in his mind. He was very calm, peaceful. जरी त्याने आनंद अगोदर व्यक्त केलेला होता तरी आता मात्र तो शांत बनलेला होता. एक समाधान त्याच्या मनामध्ये होत. Below all the hills and mountains look like gods and goddesses to me. Now when this Tenzing Norgay, he was watching from the topmost position of the mountain, he felt that all the other mountains, they are looking like god or goddesses. त्या उंच अशा शिखरावर उभं राहून त्याने सभोवतरी पाहिलं असेल, आजूबाजूचे जे काही छोटे छोटे डोंगर दिसत आहे ते डोंगर म्हणून जणू काही देव देवी या ठिकाणी आहेत असं वाटायला लागलेलं आहे. The plain below looked like so many broken pieces of the map. Now he was also watching the plains. त्या शिखरावरून काही पठार त्याला दिसतंय, सपाट जागा दिसते, जणू काही एखाद्या नकाशाचे ते तुकडे आहेत असं त्याला वाटायला लागलेलं होतं. अशा त्याच्या मनामध्ये वेगळ्या भावना त्या ठिकाणी त्या डोंगरावर गेल्यानंतर येत होत्या. See the beautiful picture of the Mount Everest. The topmost position and other small mountains, small peaks, they are looking like small goddesses, or the images are looking like god or goddesses for Tenzing. Two or three people could stand there on the roof of the world if you cut eyes. Now at the topmost position of the mountain, if you see the picture also, you will find that
ऑन द टॉपमोस्ट पोजिशन नो वन कुड स्टैंड फॉर अ लॉन्ग टाइम. टेंजिंग ऑल्सो डिक्लेयर दैट टू और थ्री पीपल कुड स्टैंड देयर ऑन द रूफ ऑफ द वर्ल्ड इफ यू कट आईज. ते जे काही शिखर होतं इतकं निमुळतं होतं की त्या ठिकाणी जर दोन किंवा तीन लोकांना जर उभं राहायचं असेल तर त्यांना तो वरचा भाग बर्फाचा कापून टाकावा लागेल आणि त्या ठिकाणी उभं राहून त्यांना स्थिर राहता येईल. नाही अन्यथा जर तो बर्फ तिथं कापला नाही तर त्यांना उभं पण राहता येणार नाही एवढा त्यांनी मुळचा भाग होता. 20 or 30 feet below the top there was enough flat square from two people to sleep. आणि त्या खाली मात्र हळूहळू जर खाली खाली गेलं 20 to 30 feet मात्र थोडी सपाट जागा होती ज्या ठिकाणी दोन लोक आरामात झोपू शकतील एवढी ती सपाट जागा होती. यू कुड पीच वन टेंट देयर अँड एनीवन कॅन प्लेस वन टेंट देयर. आणि त्या ठिकाणी वाटलं तर एखादा तंबू पण ठोकता येईल एवढी ती चांगली जागा होती. पण वरचं जे शिखर होतं ते मात्र फार निमुळतं होतं. त्या शिखरावर पोचणं आणि तिथं थांबणं जरा अवघड अशी बाब होती. The summit is flat on one side and steep on the other. There is snow on the northern side, rocks on the south and east, and snowy rock on the west. We stayed on the top a little more than 15 minutes. Now here the description of the topmost position is given. Yeah, Mount Everest निमुळत्या भागाचं वर्णन या ठिकाणी आलेलं आहे. सर्वात जगातलं सगळ्यात मोठं असं शिखर त्या शिखराचा वरचा जो भाग आहे त्याचं एक वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे. मीन्स देर इज स्नो ऑन द नॉर्दर्न साईड, रॉक्स ऑन द साऊथ अँड ईस्ट साईड, स्नोई रॉक ऑन द वेस्ट साईड अँड द समिट इज फ्लॅट फ्रॉम वन साईड अँड स्टीप ऑन द अदर. Here, there may be an activity be asked to you. See the activity, write a wave showing the description of the summit of Mount Everest. Asha ya varnanavar adharit ek wave activity tumhala vicharli jau shakte. Kay vicharla jai statement madhe ek wave banva ki ja madhe Mount Everest cha ya shikaracha tumhala kay karta yel varnan karta yel. Write a wave showing the description of the summit of Mount Everest. Now our evaluation pattern is activity based. So you have to see, you have to solve many kind of activities like this activity. Now see the activity, what may be asked in the exam. This is a wave activity. Here answer is directly given. In the four rectangle places or boxes, you have to write the answer. जे चार आयताकृती चौकोन दिलेले आहेत, आयताकृती आकृती दिलेली आहे त्यामध्ये तुम्हाला रिकामी जागा दिसेल. एक्झाम मध्ये तुम्हाला तिथं आन्सर लिहायचं. फक्त मधल्या ओव्हल मध्ये द समिट ऑफ माउंट एव्हरेस्ट एवढे शब्द राहतील. बाण दाखवलेले आहेत आणि वरल्यावरच्या दोन आयताकृती आकृतीमध्ये आणि खालच्या दोन आकृतीमध्ये तुम्हाला आन्सर लिहायचं आहे. द समिट ऑफ माउंट एव्हरेस्ट याचं डिस्क्रिप्शन आपल्याला पाहिजे. वन साइड फ्लॅट, अदर साइड स्टीप, द नॉर्दर्न साइड स्नो होता बर्फ होता, द साऊथ अँड ईस्ट साइड रॉक्स होते आणि वेस्ट साइडला स्नोई रॉक बर्फाचं डोंगर किंवा खडक होते. या पद्धतीने आन्सर तुम्हाला ऍक्टिव्हिटीचं लिहावं लागू शकतं. You have to prepare for it. If you see my activity workbook, there are many such kind of activities are available. You have to solve all these activities to get maximum marks. That is why do buy the activity workbook which I have written and published. We were lucky that there was no gate or it would have swept us off. Luckily
The atmosphere was clear. There was no gale, no strong wind. गेल म्हणजे प्रचंड मोठं वादळ. अशा उंच शिखरावर वादळ नेहमी वाहत राहतात. सुदैवाने त्या दिवशी वादळ नव्हतं. और इट वुड हॅव स्वेप्ट अस ऑफ. जर वादळ राहिलं असतं तर आम्ही तिथून खाली कोसळून गेलो असतो. माय नेक्स्ट थॉट वॉज हाऊ टू गेट डाऊन सेफली. नाव यू आर थिंकिंग हाऊ यू शुड हॅव टू केम बॅक. आणि त्या शिखरावर पोचल्यानंतर तिथून खाली कसं यायचं हा विचार टेन्झिंग नोर्गेच्या मनामध्ये चालू होता. ऑन द डिसेंट फॉर्म द समिट आई वॉज वॉकिंग बिहाइंड हिलरी. परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. हिलरी वॉज नाऊ लिडिंग अँड टेन्झिंग वॉज फॉलोइंग हिम. आय वॉज फॉलोइंग हिम अँड होल्डिंग द रोप टाईटली. अँड माय डिटर्मिनेशन वॉज टू मेक शुअर ही डिसेंडेड सेफली. आता वरून ते खाली येत आहेत. दे हॅव टू स्लाइड अँड सो दे वेर युझिंग रोप. हातातला जो रोप आहे तो त्याला घट्ट धरून ठेवावा लागत होता की हिलरी जो आहे तो खाली कोसळायला नको आहे. त्याला वेळ मिळावा तिथं तो रोप अँकरच्या साह्याने फिक्स करण्यासाठी. आणि दोघांनाही हळूहळू सुरक्षितपणे खाली यायचं होतं. आय मस्ट से दॅट द क्लाइम डाऊन वॉज मोर डिफिकल्ट अँड डेंजरस दॅन द क्लाइम अप. नॅचरली इट वॉज रिअली डेंजरस सिच्युएशन. डोंगरावर चढणं तुलनेनं थोडं सोपं आहे पण उतरणं मात्र फारच धोकेदायक होतं. इफ यू स्लीप डाऊन यू वुड गो इन टू कॅन्शुंग ग्लॅसियर अँड देअर वुड बी नो ट्रेस लेफ्ट ऑफ यू. जर एदा कदाचित तुम्ही खाली घसरून गेलेच तर एखाद्या ग्लॅसियरमध्ये. व्हॉट इज ग्लॅसियर? सी द पिक्चर ऑफ ग्लॅसियर. ग्लॅसियर म्हणजे हिमनदी, बर्फाची नदी. अशा नदीमध्ये तुम्ही कोसळून जाल आणि त्या ठिकाणी तुम्ही बुडून जाल. तुमचं अस्तित्व पण दिसणार नाही. कुणावरती बर्फ तयार होऊन जाईल आणि तुमचा शेवट घडू नये. सो सच थिंग माइट हॅपन ऑन द स्नोई माउंटन. सच ग्लॅसियर्स कॅन टेक युअर लाईफ. मोर कॉशन नीडेड. ऑफकोर्स इट टूक लेस टाइम क्लाइम्बिंग डाऊन बट यू नीडेड मोर हुशियार और कॉशन. तर या डोंगरावरून खाली येताना जरा काळजी घ्यावी लागणार होती. चढण्यापेक्षा उतरणं तुलनेने फास्ट होत. वेन आय रीच कॅम्प 9 माय फर्स्ट थॉट वॉज थँक गॉड वी हॅव बीन स्पेअर्ड अन ऍक्सिडेंट अँड इफ अप टू नाऊ देअर हॅव बीन नो ऍक्सिडेंट आय होप देअर विल बी नन इन फ्युचर. आणि सुदैवाने आमचा कोणताही अपघात झालेला नव्हता आणि उतरतानाही अपघात होणार नाही अशी तो मनातल्या मनात प्रार्थना करतोय. आय हॅड ऑलवेज प्रेड टू गॉड अँड ही हॅड सेव्ड मी. टेन्झिंग म्हणतोय देवाने मला प्रत्येक वेळेस वाचवलेलं आहे. मनात मी त्याची कायम प्रार्थना करत होतो. ऍट कॅम्प 9 हिलरी अँड आय वेअर इन नो मूड फॉर एनी टॉकिंग. We just attended to our own things. We stayed there about half an hour. We boiled some snow to make lemon water and drank it. They reached to camp 9. From that camp 9, they are going to camp 8. In this way, they could reach to the base camp. Camp 9 la gelyanantar tyanni thodafar vastu ghetlya. Pani kiwa barf garam karun. लिंबू असलेलं पाणी लेमन वॉटर त्यांनी तयार केलं. ते पिलं एनर्जी येण्यासाठी. वेन वी लेफ्ट वी टूक ओनली अवर स्लीपिंग बॅग्स अँड लेफ्ट एव्हरीथिंग एल्स बिहाइंड इन द टेंट. उतरताना त्यांनी बऱ्याचशा वस्तू आता सोडून दिलेल्या आहेत. फक्त स्लीपिंग बॅग्स घेतल्या. फ्रॉम कॅम्प 9 टू कॅम्प 8 व्हेअर वी स्पेंड द नाईट वॉज अन इझियर जॉब. जस्ट अबोव कॅम्प 8 व्हेअर द अदर्स कुड सी अस. आणि आपल्या सोबत फक्त त्यांनी काय केलेलं आहे, स्लीपिंग बॅग घेतलेले आहेत. कॅम्प 9 कडून कॅम्प 8 कडे ते आता निघाले. दिस इज द पिक्चर ऑफ स्लीपिंग बॅग. सच स्लीपिंग बॅग्स
are beneficial on snowy mountain as well as in the forest. जंगलामध्ये आणि बर्फाच्या डोंगरांवर अशा स्लीपिंग बॅग्स महत्वाची भूमिका बजावतात आणि या स्लीपिंग बॅगच्या सहाय्याने त्यांना आराम मिळू शकत होता. नाऊ वी हॅव टू स्टॉप हियर बिकॉज अवर टाइम इज नाऊ ओव्हर.